नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला ना तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो, तिथे तुम्हाला व्हिडिओची लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्रामला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. तिथे मी तुमचे काही क्वेश्चन असतील तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर इन्स्टाची देखील लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इन्स्टाला देखील तुम्ही फॉलो करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी जे रॉ मटेरियल यूज केले की नाही तेही मी टेलिग्राम चॅनलवर दिलेले आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी एका व्हिडिओची लिंक दिली, तिथे मी सांगितलेलं आहे की ती फाईल तुम्ही नाही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. फाईल इम्पोर्ट झाली की नाही परत तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आणि त्या फाईल तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, ऑडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला ऑडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो ऑडिओ की नाही ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड झाला की नाही परत खाली जी सुमित तराळेकर नावाची PNG की नाही ती तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. PNG डिलीट झाली की नाही परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जो दिलेला बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ की नाही ॲड करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी तो बॅकग्राऊंड व्हिडिओ ॲड केलेला. व्हिडिओ ॲड झाला की नाही परत तुम्हाला फर्स्ट बीट आहे की नाही तिथे जाऊन बॅकग्राऊंड व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे की नाही तो कट करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंड व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट झाला की नाही की परत तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि तुमचा जो फोटो आहे की नाही ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. तर पहिला फोटो ॲड झाला की नाही त्याचा पुढचा जो बीट आहे की नाही त्याच्यापाशी जाऊन तुम्हाला त्या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. अशा प्रकारे की नाही तुम्हाला बीटनुसार सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आणि सर्व फोटो ॲड झाले की नाही ही सर्वात खाली जी सेगमेंटची फाईल आहे की नाही तुम्हाला की नाही अशा प्रकारे सर्व फोटोंच्या वर घेऊन यायची आहे. तर चला मी सर्व फोटो ॲड करून की नाही ही सेगमेंटची फाईल सर्व वर घेऊन येतो. अशा प्रकारे की नाही मी सर्व फोटो ॲड केलेले आहेत आणि सेगमेंटची फाईल आहे की नाही वर घेऊन आलेलो आहे. सेगमेंटची फाईल वर आली की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे की नाही ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करतो. फाईल ओपन झाली की नाही एक नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. तर चला मी ती ही फाईल आहे की नाही ओपन करून घेतो. फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला की नाही सेगमेंटनुसार आहे की नाही इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. तर हा इफेक्ट आहे की नाही तुम्हाला सेगमेंट 1 मध्ये जे फोटो आहेत का नाही त्या फोटोने तुम्हाला की नाही हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर सेगमेंट 1 मधल्या फोटोवर तुम्ही क्लिक करा आणि परत आहे की नाही तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर चला मी सेगमेंट 1 मधल्या सर्व फोटो नाही नाही हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 1 मधल्या सर्व फोटो नाही हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. सेगमेंट 1 मधल्या सर्व फोटोना हा इफेक्ट पेस्ट झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि परत तुम्हाला की नाही शेक इफेक्टची फाईल ओपन करून घ्यायची आहे. आणि फाईल ओपन झाली की नाही 2 नंबरचा जो इफेक्ट आहे की नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाला की नाही परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि बिटमार्कची फाईल ओपन करायची आहे. फाईल ओपन झाली की नाही आता तुम्हाला की नाही हा इफेक्ट आहे की नाही सेगमेंट नंबर 2 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोने तुम्हाला की नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करून नाही पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर चला मी अशा प्रकारे की नाही सेगमेंट 2 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोना हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे की नाही मी सेगमेंट 2 मध्ये जे फोटो येतात का नाही त्या फोटोना हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट झाला का नाही परत तुमचा जो व्हिडिओ आहे नाही तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे नाही तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे